नमस्कार, सुग्रणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर कधीही आपण लग्नाला जातो त्यावेळेस तिथं जेवणामध्ये जो भात असतो तो खूप चवदार लागतो। तर तोच भात आज आपण घरी बनवणार आहोत। एकदम सोप्या पद्धतीने हा भात बनवला जातो। तर मी हा भात रेग्युलर बनवते घरी, तर त्याची आज मी रेसिपी पण बनवणार आहे। आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी पाहता येईल। तर हा भात बनवण्यासाठी एवढं साहित्य आवश्यक आहे। जर नसेल तर जेवढं आहे तेवढं वापरू शकता। तर हा कोलमचा तांदूळ घेतलेला आहे मी 1 वाटी। तुम्ही इंद्रायणी किंवा दुसरा कुठलाही तांदूळ वापरू शकता। यामध्ये तुरीची डाळ, मसुरीची डाळ आणि मुगाची डाळ पण मी वापरते, कारण असं आपण सर्व डाळी खात नाही। तर अशा पद्धतीने भातामध्ये जर तुम्ही डाळी टाकल्या तर भात पण चवदार लागतो। तर एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे 2 पळ्या। यामध्ये मोहरी 1 चमचा, जिरी 1 चमचा, छान अशी जिरी आणि मोहरी तडतडून देऊयात। तर यामध्येच हळद, थोडीशी हळद जास्त टाकली मी, म्हणजे छान असा आपल्या भाताला कलर येतो। आता यामध्ये कांदा, तर मी 1 मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे। भात करताना कांदा मी उभाच चिरून घेते। तर छान असा कांदा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये। यामध्येच हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे मी, लसूण पेस्ट आणि अद्रक पेस्ट ही छान अशी एकत्र करून घेऊयात तेलामध्ये फोडणीमध्ये। तर छान अशी फोडणी बसलेली आहे। तर आता आपण यामध्ये दुसरं जे साहित्य आहे ते टाकून घेऊयात। आता यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घेऊयात। तर छान असं मिक्स करायचे। यामध्येच आपण कोथिंबीर पण टाकून घेऊयात। त्याचबरोबर मी 1 टमाटो आणि 1 बटाटा छान असा कट करून घेतलाय, तो पण टाकायचा आहे। भिजवलेले वाटाणे किंवा तुम्ही फ्रोझन वाटाणे सुद्धा वापरू शकता। थोडेसे शेंगदाणे आणि मीठ यामध्येच टाकून घ्यायचे, म्हणजे छान असं या सर्व भाज्यांना ते लागतं व्यवस्थित। तर यामध्ये 1 चमचा गरम मसाला, तुम्ही खडे मसाले सुद्धा वापरू शकता। थोडीशी धना पावडर, तुम्ही यामध्ये व्हेज पुलाव मसाला किंवा व्हेज बिर्याणी मसाला सुद्धा टाकू शकता। तर छान असे एकत्र करून घेऊयात। कमी गॅसवर छान अशी फोडणी दिलेली आहे मी। आता यामध्ये गरम पाणी करून घेतलंय मी। शक्यतो भात करताना गरम पाणीच वापरायचे, म्हणजे पाण्याला पटकन उकळी येते आणि आपला भात सुट्टा सुट्टा होतो आणि पटकन भात शिजला पण जातो। तर हा भात मी कढईमध्ये बनवते, तुम्ही हा भात कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता। तर जे आपण धुवून घेतलेले आहे डाळी आणि तांदूळ ते यामध्ये टाकून घेऊयात। तर मी ह्या डाळी आणि तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुतले। तर सर्व एकत्र करून घेतल्यानंतर थोडंसं मला घट्ट वाटते, तर थोडंसं पाणी मी ठेवलं होतं ते पण टाकून घेऊयात। एकदम सहज आपलं उलटणं फिरलं की आपला छान असा सुटसुटीत भात होतो आणि छान असा शिजला पण जातो। तर छान अशी उकळी यायला सुरुवात झाली। थोडा वेळ मी उघडच ठेवले, लगेच झाकण झाकायची काही गरज नाही। तर आता हे झाकण झाकून ठेवूयात। तर 5 ते 7 मिनिटं कमी गॅसवर छान असा शिजून देऊयात भात। तर 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत। तर मी झाकण काढून पाहूयात भात कसा झालेला आहे। तर छान असं घट्ट व्हायला सुरुवात झाली आणि तांदूळ छान असे शिजायला पण सुरुवात झाली आहे। तर सर्व एकत्र करून घेते मी। कुकरमध्ये तुम्ही हा भात केला तरी सुद्धा चालेल, परंतु मी कढईमध्ये शक्यतो करते, कारण वरून लीड झाकलं की छान असा शिजला जातो भात। तर तुम्ही बघू शकता छान असा आपला भात शिजलेला आहे, सर्व पाणी पण आटलेलं आहे आणि छान असा तयार झालेला आहे भात, तुम्ही बघू शकता। तर आता हे काढून घेऊयात। गरम गरम मस्त लागतो हा भात, दिसायला इतका छान झालाय, त्याचप्रमाणे चवीलाही छान लागतो। एकदम जसं आपण लग्नातल्या पंक्तीमध्ये खातो त्याप्रमाणे हा भात लागतो चवीला। तर परत भेटूयात एका नव्या व्हिडिओ सोबत। तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा।